मध्ये कुठले कुठले कंपोनेंट आहे, काय काय प्रेझेंट आहे ते आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. ओके, लॅकोपेरॉन मध्ये जर आपण बघितलं किंवा लॅक्टोज युटिलाइज करण्यासाठी हाऊ मेनी एन्झाइम्स आर रिक्वायर, किती एन्झाइम रिक्वायर आहे? थ्री थ्री एन्झाइम. कुठले कुठले? बीटा त्याच्यामध्ये आपण बघितले. कुठलाही लॅक ओपेरॉन जर असेल तर त्याच्यामध्ये कुठले कुठले कंपोनंट असतात बघा. पहिला कंपोनंट कुठला असतो? इट इज द जी आय. ओके, जीन आय म्हणजे कुठला? इट इज द रेग्युलेटरी जीन. ओके, तो रेग्युलेटरी जीन आहे. ओके, त्यानंतर रेग्युलेटरी जीन त्याच्या पुढे कोण असतो? प्रमोटर. प्रमोटरच्या पुढे कोण असतो? ऑपरेटर. ओके, ऑपरेटर नंतर काय असणार आहे? स्ट्रक्चरल जीन. ओके, लॅक ओपेरॉन मध्ये किती स्ट्रक्चरल जीन आहे? थ्री स्ट्रक्चरल जीन. त्याच्यामधला कुठले कुठले आहेत सिक्वेन्सनी? लॅक जीन, वाय ओपेरॉन. ओके, झेड जीन इट इज प्रोड्यूस, काय प्रोड्यूस करतं बघा ते? गॅलॅक्टोसाइडेस. फक्त नाही, कुठला गॅलॅक्टोसाइडेस? बीटा गॅलॅक्टोसाइडेस. त्यानंतर लॅकवाय परमिस. बीटा गॅलॅक्टोसाइडेस परमिस तयार करत. ओके, त्यानंतर लॅक ए ट्रान्सॅसिटेलाइज. ओके, हे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. त्यानंतर आपण बघितलं इन ऍबसेन्स ऑफ लॅक्टोज, जर तिथे लॅक्टोज नसेल तर काय होतं? ट्रान्सक्रिप्शन होणार नाही. कशाचं ट्रान्सक्रिप्शन होणार नाही? लॅक ओपेरॉन मधल्या जीनचं. कुठले कुठले जीन? झेड वाय ए. ओके, आता इथं काय होत? ओपेरॉन ब्लॉक. ओपेरॉन रेग्युलेटरी जीन जो आहे, दॅट रेग्युलेटरी जीन अंडर गोज ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन. ट्रान्सक्रिप्शन ट्रान्सलेशन झालं की देर इज प्रोड्यूस द, कोण प्रोड्यूस होता? रिप्रेसर. दॅट रिप्रेसर बाइंड टू दी ऑपरेटर, ऑपरेटरला ब्लॉक करतात. ऑपरेटरला ब्लॉक केले की तिथं तीन एन्झाइम जे आहेत ते तिन्ही एन्झाइम तिथं प्रोड्यूस होणार नाही, त्यामुळे ट्रान्सक्रिप्शन जे आहे ते ट्रान्सक्रिप्शन इथं काय होतं? स्टॉप होतं. ओके, बट इन प्रेझेन्स ऑफ दी लॅक्टोज, लॅक्टोज जर प्रेझेंट असेल, दॅट लॅक्टोज इट इज ऍक्ट ॲज द, काय म्हणून ऍक्ट होतं? इंड्युसर. इंड्युसर. इट इज बाइंड टू दी, कुणाला बाइंड होणार आहे? रिप्रेसर. ओके, आणि रिप्रेसरला बाइंड झालं की रिप्रेसर काय होतो? इनऍक्टिवेट होतो. आणि तो इनऍक्टिवेट झाला की काय होणार नाही? ऑपरेटरला बाइंड होणार नाही. आणि लॅक ओपेरॉन जो आहे तो ऑन होतो. म्हणजे जे तीन एन्झाइम्स आहेत ते तिन्ही एन्झाइम त्याच्यामध्ये काय होतात? सिंथेसिस होतात. तीन एन्झाइम तयार झाले की ते लॅक्टोज वरती ऍक्ट होतात. लॅक्टोजचं कन्वर्जन गॅलॅक्टोज आणि ग्लुकोज मध्ये करतात. आणि ते ग्लुकोज जे आहे ते एनर्जी सोर्स म्हणून त्याच्यामध्ये युटिलाइज केलं जातं. ओके, त्यानंतर आपण पाहत होतो पहा ते म्हणजे इट इज द नेक्स्ट वन द निगेटिव्ह फीडबॅक. ओके, व्हॉट इज मीन्स बाय द निगेटिव्ह फीडबॅक, कशाला म्हटलं जातं? तर पहा की मेटाबॉलिक रिॲक्शन जे आहे, आपण कुठलीही मेटाबॉलिक रिॲक्शन त्याच्यामध्ये घेऊया. फॉर एक्झाम्पल ग्लायकोलायसिस, आपण गेल्या वर्षी बघितलेत पहा ग्लायकोलायसिस, क्रेब सायकल. ओके, त्यानंतर त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम बघितलेलं आहे. आता ग्लायकोलायसिस आठवतं का किती स्टेप होत्या त्याच्यामध्ये? किती स्टेप होत्या बघा? 10 स्टेप होत्या. बरोबर, 10 स्टेप होत्या. आणि प्रत्येक स्टेपमध्ये एक एक प्रोडक्ट तयार व्हायचा. आणि प्रत्येक स्टेपसाठी एक एक काय होता तिथे? एन्झाइम होता. बरोबर. ओके, आता इथे जो पहिला जो सबस्टेट असणार आहे त्या सबस्टेटवरती काय होतं? एक एन्झाइम ऍक्ट होतं. एक एन्झाइम ऍक्ट झालं की तिथं काय तयार होतं? दुसरा सबस्टेट. ओके, तिथे प्रोडक्ट तयार होतो. ओके, काय तयार होणार आहे? प्रोडक्ट. ओके, आता तयार झालेला जो प्रोडक्ट आहे इट बिकम द सबस्टेट फॉर दी नेक्स्ट एन्झाइम. म्हणजे तयार झालेला प्रोडक्ट म्हणजे हा बी जो असणार आहे तो बी काय होणार? दुसऱ्या एन्झाइमला सबस्टेट म्हणून ऍक्ट होतो. त्याच्यावरती एन्झाइम सेकंड ऍक्ट होतं. ओके, एन्झाइम सेकंड ऍक्ट झालं की तिथे सी प्रोडक्ट तयार होतो. पण तो सी प्रोडक्ट जो आहे तो काय आहे? इट इज द सबस्टेट फॉर एन्झाइम थ्री. असं करत त्याच्यामध्ये चेन ऑफ रिॲक्शन स्टार्ट होते. ओके, फॉर एक्झाम्पल इन ग्लायकोलायसिस, ग्लायकोलायसिसमध्ये पहा की त्याच्यामध्ये सबस्टेट ओरिजिनली एकच आहे. कोणता आहे?
इट इज द ग्लुकोज. ओके, तिथं ग्लुकोज होतं, त्या ग्लुकोजवरती वेगवेगळे एन्झाईम ॲक्ट होतात आणि ॲक्ट होऊन शेवटचा जो कॉम्पोनंट आहे म्हणजे लास्ट प्रोडक्ट जो आहे तो कुठला तयार होतो? पायरुवेट. पायरुवेट. ओके, ही रिॲक्शन आहे. आता कसं होतं की सेलमध्ये जर पायरुवेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं, म्हणजे जो लास्ट प्रोडक्ट असतो त्या रिॲक्शनमधला त्याचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढलं बॉडीमध्ये किंवा त्या सेलमध्ये, तर इट इज इनहिबिट द ॲक्शन ऑफ फर्स्ट एन्झाईम. म्हणजे काय, पहिली जी रिॲक्शन आहे त्या पहिल्या रिॲक्शनचा जो एन्झाईम असतो त्या एन्झाईमला इनहिबिट करतं, त्याला त्याची ॲक्टिव्हिटी करू देत नाही. ते जर स्टॉप झालं तर पुढचे प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये तयार होणार नाही. इट इज नोन ॲज द निगेटिव्ह फीडबॅक. ओके, त्याला निगेटिव्ह फीडबॅक म्हटलं जातं. आता हे निगेटिव्ह फीडबॅक जे आहे ते मोस्टली कशामध्ये असतं, तर इट इज इन अ हार्मोन सिंथसिस. ओके, आता हार्मोन जे आहे ते हार्मोन हे कसे ॲक्ट होतात? ओके, फॉर एक्झाम्पल आता बऱ्यापैकी जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स कुठून तयार होतात? पिट्युटरी ग्लॅन्ड्स, बरोबर. पण तो पिट्युटरी जे आहे त्या पिट्युटरीला सिग्नल देणारा एक ब्रेनचा पार्ट आहे तो म्हणजे कुठला? हायपोथॅलॅमस. ओके, हायपोथॅलॅमस. त्या हायपोथॅलॅमस कोणाला सिग्नल देतं? पिट्युटरी ग्लँडला. पिट्युटरी ग्लँड एखादा हार्मोन तयार करतं. ते हार्मोन कुठं येतं? ब्लडमध्ये येतं. ब्लडमधून ते कुठं येतं? एखाद्या ऑर्गनमध्ये येतं. ओके, फॉर एक्झाम्पल आपण असं घेऊया इस्ट्रोजन किंवा टेस्टोस्टेरॉन आहे. आता इस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉन पहा कुठे तयार होतात? इट इज इन अ सेक्स ऑर्गन, म्हणजे टेस्टीजमध्ये आणि ओरीजमध्ये तयार होतात. पण ते तयार कधी होतात? जो काही हायपोथॅलॅमस आहे तो हायपोथॅलॅमस सिग्नल देतो. कुणाला? पिट्युटरीला. पिट्युटरी ग्लँड काय करते? तिथं हार्मोन सिक्रीट करते. ते हार्मोन येतं ब्लडमध्ये. ब्लडमधून ते जातं टेस्टीजमध्ये किंवा ओरीजमध्ये. ओरीजमध्ये असणाऱ्या किंवा टेस्टीजमध्ये असणाऱ्या त्या सेल्सवरती ॲक्ट होतं. ओके, फॉर एक्झाम्पल इन टेस्टीजमध्ये जर बघितलं इंटस्टिसियल सेल किंवा त्याला लीडिंग सेल्स म्हटलं जातं, त्याच्यावरती ॲक्ट होतं. ते ॲक्ट झालं की मग ते टेस्टोस्टेरॉन प्रोड्यूस करतं. तसंच ओरीमध्ये ज्या फोलिक्युलर सेल्स आहेत त्या फोलिक्युलर सेल्सवरती ॲक्ट होतं, तिथं इस्ट्रोजन तयार होणार. आणि ते तयार झालेलं इस्ट्रोजन किंवा टेस्टोस्टेरॉन आहे मग ते बॉडीवरती ॲक्ट होतं. बॉडीवरती ॲक्ट झाल्यानंतर तिथं वेगवेगळे कॅरेक्टर्स तयार होतात. ओके, आता ह्या रिॲक्शनमध्ये बघा एंड प्रोडक्ट कुठला आहे? एंड कुठला आहे? एंड प्रोडक्ट हे आता मी सांगितलेल्यामध्ये हार्मोन. हार्मोन कुठला? टेस्टोस्टेरॉन किंवा इस्ट्रोजन. ओके, ज्यावेळी टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजनचं बॉडीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेशन होईल ते परत पिट्युटरीवरती ॲक्ट होतं आणि पिट्युटरीवरती सिक्रीट होणारं जे काही FSH हार्मोन म्हणजे तिथलं जे हार्मोन आहे त्याला स्टॉप करतं. त्यामुळं इकडे टेस्टीजमध्ये आणि ओरीजमध्ये कुठलंही हार्मोन तयार होणार नाही. ओके, म्हणजे त्या चैन ऑफ रिॲक्शनमधला जो एंड प्रोडक्ट असतो तो एंड प्रोडक्ट्स इट इज इनहिबिट द फर्स्ट एन्झाईम. तर इट इज नोन ॲज द निगेटिव्ह फीडबॅक किंवा त्याला निगेटिव्ह कंट्रोल म्हटलं जातं. ओके, हे लक्षात आलं का सगळं? ओके, आता पहा डू यू नो मध्ये दिलेलं आहे, तुम्हाला हे माहीत आहे का असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. रिप्रेसिबल रेग्युलेशन ऑफ जीन इज सीन व्हेन द एंड प्रोडक्ट ऑफ बायोसिंथेटिक पाथवे लाईक द अमिनोसिड. ओके, अमिनोसिडचा पाथवे असेल किंवा त्याच्यामध्ये प्रोटीन सिंथेसिसचा पाथवे असेल किंवा त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमचा पाथवे असेल. इट इज प्रोव्हाइड इन अ मिडियम. ते मिडियममध्ये दिलं. ॲट दिस टाईम द इंटरव्हल बायोसिंथेसिस ऑफ अमिनोसिड इज स्टॉप. ओके, इथले मधले, ओके, हे मधल्या ज्या काही बी असेल सी असेल ह्यांचं सिंथेसिस होत नाही कधी. इट इज निगेटिव्ह कंट्रोल. सो द मेटाबॉलिक अमिनोसिड इज टर्न ऑफ. अ सेट ऑफ जीन इन्व्हॉल्व इन प्रोड्युसिंग दॅट मेटाबॉलाइट. म्हणजे इथे जे एन्झाईम्स आहेत ते एन्झाईम्स हे इनहिबिट होतात, स्टॉप होतात. ओके, ना दिस इज नोन ॲज द फीडबॅक रिप्रेशन. ओके, त्याला फीडबॅक रिप्रेशन म्हटलं जातं. ओके, ही टर्म समजली का? फक्त लक्षात ठेवा, एवढ्या डिटेलमध्ये काही विचारणं नाही तुम्हाला. ओके, लक्षात आलं? ओके, हां. तर हा जो पॉईंट आहे तो म्हणजे इट इज द रेग्युलेशन ऑफ जीन एक्सप्रेशन. ओके, हा व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. हा नीटसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण नीटवरती ह्याच्यामध्ये तुम्हाला त्या बॅक्टेरियावरती किंवा एक्सप्रेशनवरती किंवा तुम्हाला तिथं डायग्रॅम देतात, बरं का? ओके, ह्या डायग्रॅमसुद्धा व्यवस्थित लक्षात ठेवा. हे अशा डायग्रॅम देतात
ओके डायग्राम मध्ये मग तिथं रिप्रेसर असेल किंवा तिथं बाइंड झालेलं असेल तर तिथं काय होऊ शकतं असं सुद्धा तुम्हाला तिथं विचारलं जाऊ शकेल. ओके ना हा ह्या पूर्ण पॉइंट मध्ये बघा कोणाला काही डिफिकल्टी आहे. नो सर. नाही ना. ओके चला आपण पुढचा पॉइंट बघूया. दिस इज द लास्ट पॉइंट इन दिस चॅप्टर. हा चॅप्टर थोडासा खूप मोठा आहे. ओके सगळ्यात जास्त मोठा चॅप्टर म्हणून ओळखलं जातं याला मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स आणि वेटेजसुद्धा सगळ्यात जास्त ह्या टॉपिकला आहे. ओके त्यामुळं हा टॉपिक तुम्ही व्यवस्थितपणे करा. नीटसाठी आणि सी ई टीसाठी लक्षात ठेवा जे पहिले चार चॅप्टर आहेत. ओके ते चार चॅप्टर जर तुम्ही केला तर तुम्हाला 50% मार्क म्हणजे 50% मार्क जे आहेत ते स्टेट बोर्डला असू दे नीटला असू दे किंवा सी ई टीला असू दे. कारण तुम्ही कुठलाही क्वेश्चन पेपर काढून बघा ह्या चार चॅप्टरवरती सगळ्यात जास्त फोकस आहे. त्यामुळं हे चॅप्टर जे आहेत ते परफेक्ट करा. ओके म्हणजे सगळे चॅप्टर करण्याची गरज नाही. जे ज्यांना हाय वेटेज आहे असे चॅप्टर त्याच्यामध्ये करा. ओके कमी वेटेजचे चॅप्टर आहे तो तुम्ही शेवटी ठेवा. पण अभ्यास करत असताना एक लक्षात ठेवायचं की टॉपिक परफेक्ट करा. ओके तुम्ही किती वाचलं त्याला महत्त्वाचं नाही. ओके जर तुम्ही एखादा टॉपिक घेतला. ओके जर तुम्ही समजा पहिला रिप्रोडक्शन इन फ्लॉवरिंग प्लांट सिलेक्ट केलेला आहे तर तो टॉपिक तुमचा एवढा परफेक्ट पाहिजे की त्या टॉपिकमधलं तुम्हाला काहीही विचार कुठलाही क्वेश्चन येऊ दे तो तुम्ही करेक्ट सोडवलाच पाहिजे. इथंपर्यंत त्या टॉपिकची तयारी करा. ओके जे असे थोडे चॅप्टर आहेत की ज्या चॅप्टरवरती आता तरी सी ई टी जरी ज्यांनी देणार आहे त्यांना तर खूप सोपंच आहे. सी ई टीसाठी तरी फक्त त्याच्यामध्ये 8 ते 9 चॅप्टर आहेत. ओके तेवढे चॅप्टर तुम्ही परफेक्ट केले तर तुम्हाला 95% जास्त पुढे जाऊ शकता. ओके म्हणजे ह्याच्यामध्ये काही खूप अवघड नाही आणि आपण एवढ्या डीपमध्ये घेतो की तुम्ही ते क्वेश्चन जर बघितले. ओके सी ई टीचे वगैरे तर तुम्हाला काही वाटणार नाही आणि नीटचेसुद्धा काहीच नाही त्याच्यामध्ये. फक्त की थोडासा वेळ त्याला द्यावा लागतो. थोडीशी प्रॅक्टिस त्याच्यामध्ये करा. ओके ते कशी करायची काय करायची आपण ते थोडंसं प्लॅनिंग करूया. ओके ह्या संडेपासून किंवा पुढच्या संडेपासून आपण त्याच्यामध्ये प्रत्येक संडेला सी ई टीचं किंवा नीटचं लेक्चर आपण अरेंज करणार आहे. जे आपले टॉपिक झाले आहेत. ओके तर त्याच्यामध्ये रिप्रोडक्शन वगैरे हे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्या टॉपिकचं सी ई टी आणि नीट. ओके तर फक्त आपण बायोचं घेणार आहोत. हे 40 विद्यार्थी आपले जे 40 विद्यार्थी आहेत हे 40 विद्यार्थी फक्त मला पाहिजे. ओके तर ह्या तुमच्या सगळ्यांचं सी ई टी आणि नीट. ओके कारण तुम्हाला माहिती आहे आता तुम्हाला जरी 12वीला ह्यावर्षी तरी माहिती आहे. ओके त्यामुळं तुम्हाला 99% पडले 98 पडले इव्हन 100% पडले तर ती मग तुम्हाला कुणीही विचारणार नाही. तुमचा जो परफॉर्मन्स पुढचा असणार आहे तो सी ई टी आणि नीटवरती असणार आहे. ओके त्यामुळं सी ई टीला स्कोर करा नीटला स्कोर करा. ओके कारण चांगल्या ठिकाणी जर ॲडमिशन पाहिजे असेल तर त्या एक्झाम महत्त्वाच्या आहेत. तुमचं इकडचं कुणीही विचारणार नाही. तुम्हाला 60% पडले 50% पडले नो प्रॉब्लेम काहीही प्रॉब्लेम तिथं येणार नाही. आज मुलांना 99% पडले 98% पडले तुम्ही बघत असाल पण त्याचा काही उपयोग नाही आहे. तर तुम्हाला इथं जर 99% पडले ओके जर तुम्हाला सी ई टीला 60 मार्क पडत नसतील तर त्याचा काहीच उपयोग नाही ना. ओके येस सर. हां तुम्हाला तिथं ॲडमिशनच कुठं मिळणार नाही. ओके तर तुम्हाला नीटला स्कोर नाही झाला आणि असं नाही की तुम्ही जास्त कॉम्पिटिशन जे आहे आता इथं जर आपण बघितलं सी ई टीसाठी सी ई टीसाठी कॉम्पिटिशन जे आहे तुम्ही तुमच्यात कॉम्पिटिशन करू नका. हां असं थोडंसं आउट ऑफ माइंड येऊन विचार करा. महाराष्ट्रामध्ये आताच्या घडीला किती विद्यार्थी आहेत. ओके त्या विद्यार्थ्यामधून तुम्हाला पुढं जायचं आहे. ओके नाही की तुम्हाला क्लासमधल्या विद्यार्थ्यामधून पुढं जायचं आहे हा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यामधून. ओके असं नाही आहे चाट्यामधून पुढं जायचं आहे नाही आहे. तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यामधून पुढं जायचं आहे. आता सध्याच्या घडीला जर तुम्ही बघितलं तर नाही म्हटलं तरी 7 ते 8 लाख विद्यार्थी हे तुमच्याबरोबर सी ई टीला बसणार आहे. ओके तुम्ही नीटचा विचार केला तर 12 ते 13 लाख विद्यार्थी हे पुढच्या वर्षाच्या नीटला असणार आहे. ओके तर तुम्ही त्याचा विचार करा. ओके असं नाही की कोरोनाची सिच्युएशन आहे
म्हणून विद्यार्थी अभ्यास करत नाही. खूप टफ कॉम्पिटिशन आहे. ओके, तुम्ही जर बघत असाल तर नीटचे आणि सीईटीचे अभ्यास करणारे विद्यार्थी, तर ते अभ्यास करणारे म्हणजे तुम्हाला अजून माहीत नाही ते, हां, त्याचं सिरियसनेस काय असतं वगैरे. कारण आता काय झालेलं आहे विद्यार्थ्यामध्ये, कॉलेज असतं, ओके, का ऑनलाईन होतं, सगळं होतं, ओके, हे तर पुढं तुम्हाला कोणीही विचारणार नाही आहे, ओके, की तुम्ही क्लास केलं का, काय केलं. कॉलेजचं कर्तव्य आहे पास करणं तुम्हाला, ते तुम्हाला मार्क देतील, पास करतील, ओके. पुढं ज्यावेळी तुम्ही हिथून बाहेर पडाल, त्यावेळी तुम्हाला स्वतःला ते त्यावेळी जाणवेल की बाबा आपण काय चूक केली. कारण हीच हे एकच वर्ष आहे असं की तुमचं आयुष्य हे ठरवू शकतं, ओके. त्यामुळं थोडंसं सिरियस व्हा. कसं सिरियस? ओके, चांगल्या पद्धतीनं तुमचं जे गोल आहे, म्हणजे सी ई टी असेल, नीट असेल, कुणाचं जे ई असेल, काही असेल, ओके, पण त्या गोलला धरून तुम्ही पुढे जा, ओके. एवढंच माझं म्हणणं आहे. आणि त्यासाठी जे काही लागेल, ओके, माझ्या परीनं जेवढं देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेल, ओके. तर तो सेशन जो आहे, तो सेशन आपण स्टार्ट करणार आहोत संडेपासून. हां, स्पेशल लेक्चर आपण त्याच्यामध्ये घेऊया. तुमचे लेक्चर झाल्यानंतर आठवड्याला एक किंवा दोन तास, कारण मी घेतो ते नीट आणि सी ई टी लेवलनंच घेतलेलं आहे, त्यामुळं फक्त तुम्हाला गरज आहे ते फिनिश करण्याची, ओके. त्याच्यामधलं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं तर प्रत्येक चॅप्टर परफेक्ट करायला पाहिजे, ते आपण करणार आहोत. आठवड्याला एक चॅप्टर जर तुम्ही परफेक्ट केला, तर इथून पुढे एक वर्ष आहे, ओके. एका वर्षामध्ये पहा की तुम्ही किती चॅप्टर त्याच्यामध्ये परफेक्ट करू शकता, ओके. त्यामुळं एक असं ब्रॉड व्ह्यू ठेवून की चांगल्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये स्कोर करूया, ओके, चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळवण्यासाठी. फक्त मार्कांसाठी नाही आहे, ओके, लक्षात ठेवा. पुढचं तुमचं सगळं करिअर ह्याच्यावरती डिपेंडंट असणार आहे. त्यामुळं थोडंसं सिरियस व्हा. लेक्चरला असू दे, बाकीच्या तुमच्या ॲक्टिव्हिटी असू दे, बाकीच्या ॲक्टिव्हिटी थोड्याशा कमी करा आता, ओके. मी म्हणत नाही की स्टॉप करा, ओके, पण थोड्याशा कमी झालेल्या पाहिजे, ओके. कारण थोडंसं इकडं लक्ष द्या, ओके. एकदा तुम्ही बाकीचं आपण ते नंतर बघूया, ओके, तुम्हाला सांगत जाईन त्या त्यावेळी, ओके. चला तर आपण, हां, तर मला फक्त एक रिक्वेस्ट आहे की आपण जे 40 जण आहोत, ओके, 40 विद्यार्थी आहेत, ओके, हे 40 विद्यार्थी माझ्या सेव्हडबरोबर राहिले पाहिजेत, ओके. तर तुम्हाला चांगलं आयुष्य घडवायचं असेल, चांगले मार्क पाडायचे असतील, तर ह्याच्याशिवाय पर्याय नाही, ओके. ओके, ना नेक्स्ट आपण याच्यामधला पॉईंट बघूया. तो शेवटचा पॉईंट आहे, इट इज द जिनॉमिक्स, ओके. ना व्हॉट इज मीन्स बाय द जिनॉमिक्स? कशाला म्हटलं जातं जिनॉमिक्स, ओके? व्हॉट इज मीन्स बाय जीन? जीन म्हणजे काय? जीनोम मीन्स हॅप्लॉइड सेट ऑफ क्रोमोझोम. हा, बरोबर, हॅप्लॉइड सेट ऑफ क्रोमोझोम, इट इज नोन एज द जीनोम, किंवा टोटल कन्स्टिट्युअंट ऑफ जेनेटिक मटेरियल. कुठलाही एखादा ऑर्गॅनिझम घ्या, ओके, एखादी सेल जर आपण घेतली, तर त्या सेलमध्ये डी एन ए असतो. तर त्याचा टोटल डी एन ए, म्हणजे पूर्ण डी एन ए, किंवा टोटल जीनोम जे आहे, त्या म्हणजे त्याचं पूर्ण जे काही, आता टोटल जीनोम कशामध्ये असणार, त्याचा असणारा हॅप्लॉइड नंबर, डिप्लॉइड नाही, हॅप्लॉइड नंबर जो आहे, त्या हॅप्लॉइड नंबरला काय म्हटलं जातं? इट इज नोन ॲज द जीनोम, ओके. ना आता याच्यामध्ये इट इज कम्प्लीट कॉपी ऑफ द जेनेटिक इन्फॉर्मेशन, म्हणजे जी काही जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे त्या सेलमध्ये असेल, किंवा तर पहा, इट इज द कम्प्लीट कॉपी ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन ऑर द वन कम्प्लीट सेट ऑफ क्रोमोझोम, ओके. जर त्यामध्ये असणारी जी काही वन सेट, म्हणजे डिप्लॉइड नंबर असणार आहे, पण त्यामधला जो काही हेप्लॉइड सेट आहे, म्हणजे एक सेट, एक सेट म्हणजे किती? 23 क्रोमोझोम. फॉर एक्झाम्पल ह्युमन बिईंगमध्ये आपण घेतलं आहे, तर 23 क्रोमोझोम असणार आहेत, ओके. त्या 23 क्रोमोझोमवरती जे काही सगळे जीन आहे, ते सगळे जीन
टोटल त्याच्यामध्ये असणारा जेनेटिक नंबर जो आहे किंवा त्याच्यामध्ये असणारे सगळे जीन्स आपण म्हणूया, त्याच्यापासून तयार होणारे प्रोटीन्स पुढे असणार आहेत. ओके, तर इट इज नोन ॲज द जीनोम. इट इज टर्म इंट्रोड्यूस बाय वेनक्लेयर इन 1920 हे लक्षात ठेवा. आणि टर्म जिनॉमिक्स ही जी आहे त्यांनी कुणी कॉईन केली किंवा तयार केली, इट इज द रोड्रिक. ह्या दोघांमध्ये कन्फ्यूज होऊ नका. इट इज टर्म इंट्रोड्यूस बाय विंक्लेयर आणि कॉईन कुणी केली, इट इज द रोड्रिक. जिनॉमिक्स कशाला म्हटलं जातं? कॉईन म्हणजे तयार करणे. ओके, म्हणजे ह्यांनी काय केली, इंट्रोड्यूस केली म्हणजे ऑलरेडी तयार कोणी केली, 1986 रोड्रिक यांनी ती टर्म तयार केली. ओके, पण ती ॲक्च्युअली यूज कुणी केली पहिल्यांदा? विंक्लेयर. म्हणजे जेनेटिक्समध्ये पहिल्यांदा त्यांनी यूज केलेली आहे. ओके, हे दोन्ही लक्षात आले? येस सर. ओके, ना जिनॉमिक्स. आता जिनॉमिक्स म्हणजे इट इज द रिसेंट ब्रांच ऑफ बायोलॉजी. एक बायोलॉजीची आताची नवीन ब्रांच आहे की ज्या ब्रांचमध्ये त्याच्यामध्ये काय केलं जातं, इट इज स्टडी ऑफ जिनोम. ओके, जो जिनोम असणार आहे म्हणजे DNA जो असणार आहे त्याचा स्टडी त्याच्यामध्ये केलं जातं. ओके, आता DNAचा स्टडी केला जातो म्हणजे काय केलं जातं, की त्यामध्ये द लोकेशन ऑफ द जीन्स. ओके, एखादं क्रोमोझोम असेल त्या क्रोमोझोमवरती कुठे जीन्स प्रेझेंट आहेत त्याचा स्टडी केला जातो. दुसरं म्हणजे एखादा जर जीन असेल तर सेगमेंट ऑफ DNA आपण त्याला म्हणतो, त्या DNAचा जो सेगमेंट असणार आहे त्या सेगमेंटमध्ये कुठले सिक्वेन्सेस आहेत. ओके, त्याच्यामध्ये कुठले सिक्वेन्सेस ना म्हणजे बेस्ट पेअर्स कुठले असतील, त्याचा नंबर किती असणार आहे, इट इज नोन ॲज द सिक्वेन्सिंग. ओके, त्याला सिक्वेन्सिंग म्हटलं जातं. आणि मॅपिंग ऑफ जीन, मॅपिंग ऑफ जीन म्हणजे फिजिकल लोकेशन ऑफ द जीन इन द क्रोमोझोम. ओके, आता एखादा जीन असेल तो जीन कुठल्या ना कुठल्या तरी क्रोमोझोमवरती असणार आहे, त्याचं लोकेशन काय आहे ते स्टडी ह्या जिनॉमिक्समध्ये केलं जातं. त्यामुळं जिनॉमिक्समध्ये काय काय स्टडी केलं जातं पहा, इट इज द अनालायसिस, सिक्वेन्सिंग अँड मॅपिंग ऑफ द जीन अलॉंग विथ स्टडी ऑफ देअर फंक्शन. त्याचबरोबर ते जीन जे आहे त्या जीनचं ट्रान्सक्रिप्शन झालं आणि ट्रान्सलेशन झालं तर जे प्रोटीन तयार होतात त्या प्रोटीनचं बॉडीमध्ये काय फंक्शन असणार आहे ते सुद्धा याच्यामध्ये स्टडी केलं जातं. ओके, द जिनॉमिक्स म्हणजे काय लक्षात आलं? सिम्पली कशाला म्हणायचं? इट इज द स्टडी ऑफ जीन्स. कशा कशाचा स्टडी केला जातो? जीन अनालायसिस, जीन सिक्वेन्सिंग, सिक्वेन्सिंग मॅपिंग अँड देअर फंक्शन. ओके, इट इज नोन ॲज द जिनॉमिक्स. ओके, आता याच्यामध्ये पहा की जेनेटिक सिक्वेन्सिंग. ओके, एखादा जर ऑर्गॅनिझम आपण घेतला, ओके फॉर एक्झाम्पल ह्युमन बिईंग आहे, त्या ह्युमन बिईंगमध्ये जे सगळे जे काही 23 क्रोमोझोम्स आहेत त्या 23 क्रोमोझोमवरती असणारे जे जीन्स आहेत त्या जीन्सचा पूर्ण स्टडी हा जिनॉमिक्समध्ये केला जातो. आता फक्त ह्युमनचंच याच्यामध्ये पूर्ण स्टडी केलेला आहे असं नाही आहे, तर बाकीचे ऑर्गॅनिझम पण आहेत की ज्या ऑर्गॅनिझमचा पूर्ण जिनॉमिक सिक्वेन्सिंग किंवा जिनॉमिक स्टडी केलेला आहे. फॉर एक्झाम्पल कुणाकुणाचा स्टडी कम्प्लीट झाला आहे बघा, ईस्ट. ओके, ईस्ट आपल्याला माहिती आहे. त्यानंतर ड्रोसोफिला. ओके, ड्रोसोफिला फ्रूट फ्लायज त्याला म्हटलं जातं. ओके, त्यानंतर माऊसचा पूर्ण स्टडी झालेला आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम काही आहेत आणि प्लांटमध्ये टोमॅटो वगैरे जे आहेत. ओके, आता ह्यांचा जो स्टडी आहे म्हणजे ईस्ट असेल, ड्रोसोफिला असेल, ह्युमन असेल किंवा सॉरी मायक्रो ऑर्गॅनिझम असतील किंवा बाकीचे जे काही प्लांट्स आहेत, त्यांचा जीन किंवा जिनॉमिक स्टडी जो आहे तो कशा पद्धतीनं यूज केला जातो, तर त्यांच्यामध्ये असणारे जे जीन्स आहेत त्याचा जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स हे ॲनिमल्समध्ये किंवा ह्युमनमध्ये कसा आहे त्याचा कम्पॅरेटिव्ह स्टडी केला जातो. ओके, इट इज यूज्ड फॉर द कम्पॅरेटिव्ह जेनेटिक स्टडी ऑफ द ह्यूम अँड अदर ॲनिमल. फॉर एक्झाम्पल आता इथे पहा की माऊस. ओके, असं कन्सिडर करा की तिथं माऊस आहे. आता माऊसला पण लिव्हर आहे, त्याच्यामध्ये पण सॉरी पॅनक्रियाज आहे, त्या पॅनक्रियाजमध्ये पण काय तयार होतं, इन्सुलिन तयार होतं, बरोबर. आता ह्युमनमध्ये सुद्धा पॅनक्रियाज आहे, तिथं पण इन्सुलिन तयार होतो, पण माऊसमधल्या इन्सुलिनचा जीनचा सिक्वेन्स आणि ह्युमनमधल्या इन्सुलिनचा जीनचा सिक्वेन्स ह्या दोघांमध्ये बाबा काय डिफरन्स आहे, की जेणेकरून इव्हॉल्युशनमध्ये किंवा उत्क्रांती होत असताना असे कुठले चेंजेस झालेले आहेत, कुठल्या सिक्वेन्समध्ये चेंज झालेला आहे की जेणेकरून माऊसमधला इन्सुलिन वेगळा आहे आणि ह्युमनमधला इन्सुलिन वेगळा आहे. अशा पद्धतीनं कम्पॅरेटिव्ह स्टडी करण्यासाठी हे जिनॉमिक जे आहे
ते जीनोमिक्सचा स्टडी हा केला जातो. ओके, फक्त ह्या स्लाईडमध्ये एवढंच लक्षात ठेवा, फक्त ह्युमन्सच याच्यामध्ये जीनोम अनालायसिस जे आहे किंवा जेनेटिक अनालायसिस जे आहे ते कम्प्लीट झालं आहे असं नाही आहे. बाकीच्या ऑर्गॅनिझमचं सुद्धा जीनॉमिक अनालायसिस त्याच्यामध्ये झालेलं आहे. ओके, ना द टाईप ऑफ दी जीनॉमिक्स. आता जे जीनॉमिक्स आहे त्या जीनॉमिकचे दोन टाईप आहेत, एक म्हणजे स्ट्रक्चरल जीनॉमिक्स आणि फंक्शनल जीनॉमिक्स. आता ह्या डायग्रामवरून बघा, स्ट्रक्चरल जीनॉमिक्समध्ये कशाचा स्टडी करत असेल आणि फंक्शनल जीनॉमिक्समध्ये कशाचा स्टडी होत असेल, कशाचा होत असेल? सिक्वेन्स येईल. ओके, आणखीन मॅपिंग. ओके, म्हणजे त्याचं लोकेशन कुठं असणार आहे क्रोमोझोम वरती. ओके, त्याचं मॅपिंग, सिक्वेन्सिंग आणि अनालिसिस ऑफ द जीन. ओके, तर म्हणजे पहा की जर समजा एखादा आपण याच्यामध्ये सेल घेतली, त्या सेलमध्ये काय असणार आहे? न्यूक्लियस. न्यूक्लियसच्या आतमध्ये डीएनए असणार आहे. त्या डीएनए कुठल्या फॉर्ममध्ये आहे? क्रोमोझोमच्या फॉर्ममध्ये. ओके, तर त्या क्रोमोझोममध्ये त्याचा कुठला जीन आहे? जीन असेल तर त्याच्यामध्ये सिक्वेन्स कुठला आहे? तर ते स्टडी करण्यासाठी, ओके, इथंपर्यंतचा जो स्टडी आहे त्याचं ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन नाही, म्हणजे ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशनच्या अगोदर, म्हणजे त्याचं लोकेशन क्रोमोझोमवरती कुठले आहे, त्याचा सिक्वेन्स कुठला आहे, त्याचं फिजिकल लोकेशन काय आहे, ते स्टडी जिथं केलं जातं, ओके, ज्या जिनॉमिक्समध्ये केलं जातं, तर त्याला काय म्हणायचं? स्ट्रक्चरल जिनॉमिक्स. आणि दुसरं म्हणजे फंक्शनल जिनॉमिक्स. फंक्शनल जिनॉमिक्समध्ये काय येईल? इट इज द स्टडी ऑफ ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन. ओके, एखादा जर जीन असेल तर त्या जीनचं ट्रान्सक्रिप्शन झालं, ट्रान्सलेशन झालं, तर तिथं कुठलं प्रोटीन तयार होतं आणि त्या प्रोटीनचं बॉडीमध्ये काय फंक्शन आहे, हा जर स्टडी जिनॉमिक्समध्ये होत असेल तर इट इज नोन ॲज द फंक्शनल जिनॉमिक्स. स्टडी ऑफ फंक्शन ऑफ अ सिक्वेन्सड जीन अँड देअर एक्सप्रेशन इन ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिझममध्ये त्याचं एक्सप्रेशन झालं, काय फंक्शन असू शकतं, तर त्याला फंक्शनल जिनॉमिक्स. हे दोन्ही टर्म समजल्या का? स्ट्रक्चरल जिनॉमिक्स आणि फंक्शनल जिनॉमिक्स. ओके, चला पुढे जाऊया. ना द ॲप्लिकेशन ऑफ दी जिनॉमिक्स. आता हे फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा, हे कशा कशासाठी यूज केलं जाऊ शकतं. इट इज इम्प्रूव्हमेंट इन अ क्रॉप प्लांट किंवा ह्युमन हेल्थ आणि लाईफस्टॉकमध्ये. क्रॉप प्लांटमध्ये म्हणजे नवीन प्लांट जे आहेत किंवा हायब्रिड प्लांट आपण त्याला म्हणतो, किंवा रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीनं तयार झालेले जे प्लांट्स आहेत ते तयार करण्यासाठी वापरलं जातं. ह्युमन हेल्थ आणि लाईफस्टॉकमध्ये, लाईफस्टॉक म्हणजे जनावरं वगैरे जे असणार आहेत, कॅटल्स जे असणार आहेत, फार्म ॲनिमल जे आहेत, ओके, त्यांच्यापासून मिळणारे जे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये यूज केलं जाऊ शकतं. ओके, फॉर एक्झाम्पल जर समजा एखादी काऊ आहे किंवा गोट आहे, इट इज फॉर दी मीटसाठी किंवा मिल्कसाठी, ओके, त्याच्यामध्ये वापरत आहे. तर असा कुठला जीन आहे की जो जीन त्या काऊमध्ये किंवा गोटमध्ये असेल की जो मिल्क जास्त तयार करू शकतो, किंवा गोट जर असेल त्याच्यामध्ये मीठ जास्त तयार करू शकतं, असा जीन आपण शोधला आणि तो त्याच्यामध्ये जर इंट्रोड्यूस केला तर तिथं काय होऊ शकतं? जे उत्पादन आहे ते आपल्याला जास्त मिळू शकतं. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये यूज केलं जातं. त्यानंतर ह्युमन हेल्थमध्ये वेगवेगळे जे डिसीजेस आहेत त्या डिसीजना फाईट करण्यासाठी ज्या अँटीबॉडी लागतात त्या अँटीबॉडी तयार करण्यासाठी वगैरे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं जो जीन आहेत किंवा त्याचे जे प्रोडक्ट्स आहेत ते यूज केले जाऊ शकतात. इट इज ऑल्सो यूज इन मेडिसिन, बायोटेक्नॉलॉजी, सोशल सायन्स आणि सेक्टर. ओके, सोशल सायन्समध्ये इट इज हेल्प इन ट्रीटमेंट ऑफ जेनेटिक डिसऑर्डर थ्रू द जीन थेरपी. ओके, जीन थेरपी म्हणजे काय? त्याच्यामध्ये जर समजा एखाद्या सेल आहे त्या सेलमध्ये तर म्युटेशन झालेलं आहे किंवा जीन एखादा चेंज झालेला आहे. ओके, फॉर एक्झाम्पल एखादा ह्युमन बिईंग आहे की ज्याच्यामध्ये इन्सुलिन प्रॉपर तयार होत नाही आहे. का तयार होत नाही? कारण तिथे असणाऱ्या बीटा सेल ज्या आहे त्या बीटा सेलमधलं पॅनक्रियाजमधल्या इन्सुलिनचा जो जीन आहे तो डिलीट झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये म्युटेशन झालेलं आहे. अशा ठिकाणी आपण त्या सेल्सना ट्रीटमेंट करू शकतो, किंवा तिथं अशा सेल्स की ज्या नॉर्मल सेल्स असतील त्या तिथं इम्प्लांट करू शकतो की जेणेकरून त्या काय करतील? इन्सुलिन तयार करू शकतील. ओके, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं जे जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत ते व्यवस्थित करण्यासाठी त्याच्यामध्ये यूज केलं जाऊ शकतं. ॲग्रिकल्चरमध्ये ट्रान्झेनिक क्रॉप असतील किंवा त्याचबरोबर डिझायरेबल कॅरेक्टर आपल्याला हवं आहे असं कॅरेक्टर तयार करण्यासाठी वापरलं जाऊ शकेल. फॉरेन्सिक अनालिसिसमध्ये यूज केलं जाऊ शकतं.
ओके यूज इन मायक्रोब्स टू प्रोड्यूस वेगवेगळे एन्झाइम्स असतील, थेरपी प्रोटीन असतील, अँड इवन यूज ॲज द बायोफ्युएल. ओके हे पॉईंट फक्त लक्षात ठेवा. हे तुम्हाला 2 मार्काला वगैरे विचारलं की ॲप्लिकेशन ऑफ द जिनॉमिक्स काय काय आहे, ओके हे तुम्ही त्यामध्ये कुठलेही 4 पॉईंट हे लिहू शकता. ओके ना नेक्स्ट आपल्याला मेन जो ह्या पॉईंटमध्ये बघायचा आहे ते म्हणजे ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. कोणाला काय आयडिया आहे याच्याबद्दल? व्हॉट इज मीन्स बाय ह्युमन जिनोम प्रोजेक्ट? कधी स्टार्ट झाला? त्याच्यामध्ये काय केलं? ओके कोणाला आयडिया आहे? एनीवन? सर क्वेश्चन रिपीट करा. हां, ह्युमन जिनोम प्रोजेक्टबद्दल काय आयडिया आहे का? कुणी वाचलंय त्याच्याबद्दल? काय आहे तो प्रोजेक्ट? ते एंटायर डीएनए म्हणजे डीएनएचा जो सिक्वेन्स असतो त्याचं रिसर्चचं. हां, म्हणजे ह्युमन मधला जो एंटायर डीएनए आहे त्याचा काय केला? रिसर्च केला. बरोबर. आणखीन सर 1 ऑक्टोबर मध्ये हा रिसर्च सुरू झाला. हां, एक किती साली? 1990 मध्ये हा प्रोजेक्ट आहे तो स्टार्ट झाला. आणखीन काय माहिती आहे? आणखीन काय माहिती आहे? इट इज कॉल्ड ॲज द मेगा प्रोजेक्ट. ओके जगातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट म्हणून ह्याला ओळखलं जातं. बरोबर आहे. ओके तर पहा, आपण ह्याच्यामध्ये डिटेल पार्ट बघूया. ओके ह्युमन जिनोम प्रोजेक्ट, इट इज द सायंटिफिक प्रोजेक्ट हुज डील्स विथ स्टडी ऑफ द बेस्ट सिक्वेन्स ऑफ अ डीएनए ऑफ अ कम्प्लीट सेट ऑफ क्रोमोझोम. ओके ह्युमन बिईंगमध्ये जो कम्प्लीट सेट ऑफ क्रोमोझोम म्हणजे हेप्लॉइड क्रोमोझोम जे आहेत, 23 क्रोमोझोम जे असणार आहेत, त्या 23 क्रोमोझोमचा जो डीएनए आहे त्या सगळ्या डीएनएचं सिक्वेन्सिंग करणं त्याला काय म्हटलं जातं? ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. ओके आता हा ह्युमन जिनोम प्रोजेक्ट आहे, इट इज स्टार्टेड इन 1 ऑक्टोबर 1990. ओके त्याच्यामध्ये स्टार्ट झाला आणि कम्प्लीट झाला तो 2003. ओके आणि कम्प्लीट होण्यासाठी टोटल 13 वर्ष त्याच्यामध्ये लागलेली आहे. आता हा जो प्रोजेक्ट होता तो पूर्ण प्रोजेक्ट हा कोणाच्या अंडर होता पहा? इंटरनॅशनल ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द ह्युमन जिनोम ऑर्गनायझेशन, HUGO म्हटलं जातं त्याला, त्याच्या अंडर होता. आणि ही जी संस्था आहे किंवा ही जी बॉडी आहे, दिस बॉडी अंडर द कंट्रोल ऑफ US डिपार्टमेंट ऑफ एनर्जी अँड नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द हेल्थ, म्हणजे युनायटेड स्टेट्सचं हे डिपार्टमेंट आहे, मिनिस्ट्री आहे एनर्जी अँड नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ, त्याच्या अंडर हा प्रोजेक्ट रन केलेला होता. ओके आता ज्यावेळी 1990 हा प्रोजेक्ट स्टार्ट केला त्यावेळी त्यांनी काय केलं की प्रत्येक जे काही वेगवेगळे कंट्रीज आहे त्या कंट्रीजमधले जे सायंटिस्ट होते त्या सायंटिस्टला त्यांनी इन्व्हॉल्व करून घेतलं त्याच्यामध्ये. ओके आणि जे त्या ह्या प्रोजेक्टमध्ये फर्स्टली म्हणजे 1990 जे इन्व्हॉल्व झाले त्यांची एक ट्रस्ट तयार केली आणि त्या ट्रस्टला त्यांनी नाव दिलं वेलकम ट्रस्ट ॲज द मेजर पार्टनर. आणि त्या वेलकम ट्रस्टमध्ये मेन लीडिंग करणारे जे काही कंट्रीज होते ते म्हणजे युनायटेड स्टेट, फ्रान्स, जर्मनी, जपान, इंडिया आणि चायना. ओके हे त्याच्यामध्ये मेजर कंट्रीज होत्या आणि बाकीच्या कंट्रीजसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत्या. पण वेलकम ट्रस्टमध्ये ह्या ज्या काही 4-5 आहेत त्याच्यामध्ये ह्या मोस्टली मेजर कंट्रीज म्हणून ओळखलं जातं. तर आता जो फर्स्ट सायंटिस्ट जो आहे सिक्वेन्स ह्युमन जिनोम करणारा, इट इज द जॉन व्हेंटर, हे याच्यामध्ये लक्षात ठेवा. ओके तर ही इन्फॉर्मेशन आहे. तर ह्यामध्ये काय डिफिकल्टी आहे याच्यामध्ये पहा, कोणाला काय डिफिकल्टी आहे? ओके हे लक्षात राहिलं, हे ऑब्जेक्टिव्हसाठी खूप महत्त्वाचं आहे बरं का. याच्यामध्ये हे सगळे मी जे रेड केलेत ना ते सगळे ऑब्जेक्टिव्ह आहेत, लक्षात ठेवा ते. ओके ना नेक्स्ट, इट इज नोन ॲज द मेगा प्रोजेक्ट. ओके त्याला मेगा प्रोजेक्ट म्हटलं जातं. व्हाय इट इज कॉल्ड ॲज द मेगा प्रोजेक्ट? ओके बिकॉज इट इज द ह्यूज कॉस्ट. ओके त्याची जी कॉस्ट होती म्हणजे पूर्ण प्रोजेक्ट जो होता तो कम्प्लीट करण्यासाठी इट इज द $9 बिलियन. ओके एवढा त्याच्यामध्ये पैसा खर्च झालेला आहे. लार्ज नंबर ऑफ बेस्ट पेयर्स टू बी आयडेंटिफाईड, ह्युमन बिईंगमधला जो जीन आहे 3×10^9 बेस्ट पेयरचा सिक्वेन्स त्यांनी अनालिसिस केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ऑल ओव्हर दी वर्ल्डमधले जे सायंटिस्ट आहे ते सगळे सायंटिस्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते. त्याचबरोबर देअर इज द टेक्निशियन्स. ओके त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारा सपोर्टिव्ह स्टाफ जो आहे तोसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. म्हणजे त्यांची जर आपण बॉडी बघितली
तर खूप मोठी बॉडी त्याच्यामध्ये होती. स्टोरेज डाटा, आता त्यांनी जो कलेक्ट केलेला जो डाटा आहे तो डाटा जर त्यांनी लिहायचा ठरवला, ओके, ते सगळं कॉम्प्युटराइज फिट असणार आहे, पण ते जर ते लिहायचं जर ठरवलं तर त्यावेळी 1000 पेजेसची एक बुक जर आपण घेतले तर त्याला किती बुक लागले असते, 3300 बुक्स त्याच्यामध्ये लागले असते. एवढा मोठा डाटा त्याच्यामध्ये त्यांनी कलेक्ट केलेला आहे, ओके, म्हणजे DNA चा जो सिक्वेन्स आहे तेवढा सिक्वेन्स त्यांनी कलेक्ट केला. आणि हा जो प्रोजेक्ट होता, ह्या प्रोजेक्टवरून बायोलॉजीची एक नवीन ब्रांच की जो जिनॉमिक्सचा स्टडी करू शकेल, किंवा जीन अनालिसिस असेल, जीन मॅपिंग असेल, किंवा पूर्ण जिनोमचा स्टडी करणारी एक नवीन बायोलॉजीमध्ये ब्रांच तयार झाली. नाव दॅट ब्रांच ऑफ बायोलॉजी इट इज नोन ॲज द बायो इन्फॉर्मॅटिक्स, ओके, त्याला बायो इन्फॉर्मॅटिक्स म्हटलं जातं, ओके, ह्याच्यामध्ये लक्षात ठेवाय. हिन्स इट इज नोन ॲज द इट इज द मेगा प्रोजेक्ट, ओके, हे लक्षात आलं का? हाय, इट इज कॉल्ड ॲज द मेगा प्रोजेक्ट. येस सर. ओके, त्यानंतर द एम्स ऑफ द एम्स किंवा गोल्स आपण त्याच्यामध्ये म्हणूया की व्हॉट इज द एम्स फॉर द ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. ओके, आता याच्यामध्ये पहा काय काय एम्स होते. पहिलं होतं आयडेंटिफाय ऑल अप्रॉक्सिमेटली 20,000 to 25,000 जीन्स इन द ह्युमन बीईंग, ओके. तर ह्याच्यामध्ये पहिलं एम होतं ते म्हणजे काय की ह्युमन बीईंगमध्ये टोटल किती जीन असू शकतील. 25,000 ते 20,000 जीन्स आहेत, त्या सगळ्या जीन्सचं काय करणं, मॅपिंग करणं. द सिक्वेन्स ऑफ 3 बिलियन केमिकल बेस पेअर्स म्हणजे ॲडेनिन ग्वानिन सायटोसिन थायमिन हे जे पेयर्स आहेत ते पेयर्स त्याच्यामध्ये किती असू शकतील, 3 बिलियन केमिकल बेस पेयर्स त्याच्यामध्ये असणार आहेत, आणि त्याचा सिक्वेन्स त्याच्यामध्ये आयडेंटिफाय करणं. स्टोरेज धीस इन्फॉर्मेशन इन डाटाबेस, ओके. आता तो जो काही डाटा मिळेल किंवा जो सिक्वेन्स मिळेल तो सिक्वेन्स हा स्टोरेज करणं. इम्प्रूव द टूल फॉर द डाटा अनालिसिस, आणि तो आलेला जो सिक्वेन्स आहे तो दुसऱ्या ऑर्गॅनिझमबरोबर कम्पेअर करणं, फक्त कलेक्ट नाही करणं, कम्पेअर करणं. आणि ते कम्पेअर करण्यासाठी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टेक्निक्स डेव्हलप करणं, म्हणजे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स असतील, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असतील, त्या त्याच्यामध्ये तयार करणं. ट्रान्सफर द रिलेटेड टेक्नॉलॉजीज टू द अदर सेक्टर सच ॲज द इंडस्ट्री. आता ती फक्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करणं नाही, ओके, त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना ह्युमन बीईंगना, तर ती जी माहिती आहे ते कुणाला ट्रान्सफर करणं, वेगवेगळ्या इंडस्ट्रीला ट्रान्सफर करणं, ओके. फॉर एक्झाम्पल की जर समजा काऊ असेल किंवा गोट असेल तर त्याचं जिनोमिक मॅपिंग झालं पूर्णपणे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय समजू शकतं की एखादा जो जीन आहे की जो जीन हा कॅटल्समध्ये किंवा जे काही फार्म एनिमल्स असणार आहेत त्या फार्म एनिमलमध्ये मिल्क प्रोडक्शनसाठी हेल्पफुल आहे किंवा जर मीट प्रोडक्शनसाठी हेल्पफुल आहे, तो जीन जर आपण इंडस्ट्रीवाल्यांना ती इन्फॉर्मेशन दिली तर इंडस्ट्रीवाले काय करतील, त्याच्यामध्ये त्याचं हायब्रिडायझेशन करतील, ब्रीडिंग करतील, तशा नवीन व्हरायटी त्याच्यामध्ये तयार करतील की जेणेकरून तिथं मिल्कचं उत्पादन असेल, मीटचं उत्पादन असेल ते मोठ्या प्रमाणात वाढेल. जर समजा एखादा डिसीज आहे त्या डिसीजच्या जीन असेल किंवा एखादा बॅक्टेरिया आहे तो डिसीज कॉज करतो, आणि डिसीज कॉज करण्यासाठी लागणारा जो काही अँटीजेन आहे त्या अँटीजेनचं मॅपिंग केलं, मॅपिंग केल्यानंतर त्याला कसं इनहिबिट करायचं त्याची इन्फॉर्मेशन मिळाली, ती एखाद्या इंडस्ट्रीला दिली, फार्मा इंडस्ट्रीला दिली, तर त्याच्या अगेनिस्ट ते काय करू शकतील, एखादा ड्रग तयार करू शकतील की जेणेकरून त्याच्यापासून त्याचं इन्फेक्शन होणार नाही, ओके, त्याच्यामुळं, ओके, अशा पद्धतीनं फक्त डाटा कलेक्ट करणं, ते स्टोरेज करणं, हे एवढंच त्याच्यामध्ये काही नाही आहे, एम नाही आहे. तर तो जो डाटा आहे तो डाटा हा इंडस्ट्रीला देणं की जेणेकरून त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार होतील, ओके. ॲड्रेस द इथिकल लीगल अँड सोशल इश्यूज दॅट मे बी अराइज फ्रॉम दिस प्रोजेक्ट. आता हा जो प्रोजेक्ट आहे तो टोटली इट इज द विथ नेचर, नेचरला धरून नाही आहे, इट इज अगेनिस्ट द नेचर. म्हणजे एखादा ऑर्गॅनिझम असेल की त्या ऑर्गॅनिझमच्या पूर्ण आतमध्ये जाऊन त्याची जी नॅचरल सिस्टीम आहे त्याला बिघडवणं, ओके, किंवा त्याचबरोबर त्याला चेंज करणं हे नेचरच्या रिलेटेड नाही आहे, ओके, नेचरमध्ये तसं होत नाही आहे, ओके. त्यामुळं ती एखादी जी नैतिकता आहे आपण म्हणूया, एखादी भावना वगैरे जी असते, ओके, किंवा एखादे, कारण बाकी काही झालं तरी ते सगळे काय आहेत, ॲनिमल आहेत, ते सुद्धा प्राणी आहेत, ओके, त्यांनासुद्धा जीव आहे, बरोबर, त्याला आपण मारतो हे करतो, त्यामुळे एक काय होते, भावनिकता निर्माण होते, ओके,
की आपण काहीतरी क्राईम करतो आहे किंवा एखाद्याचा जीव घेतो आहे अशी भावना आपल्यामध्ये तयार होते. तशा ज्या काही कन्सेप्ट असतील म्हणजे इथिकल असेल, कायदेशीर त्याच्यामध्ये कारवाई असतील किंवा त्याचबरोबर सोशल इश्यूज म्हणजे सामाजिकता त्याच्यामध्ये जी असेल ती सगळी जपून हा प्रोजेक्ट त्याच्यामध्ये तयार केलेला आहे. ओके, लक्षात येते? म्हणजे इथिकल, लीगल आणि सोशल इश्यूज सगळे त्याच्यामध्ये मेंटेन केलेले आहेत. सिक्वेन्सिंग ऑफ मॉडेल ऑर्गॅनिझम, नॉन ह्युमन ऑर्गॅनिझम, फक्त ह्युमनच नाही तर ह्युमन सोडून बाकीचे जे ऑर्गॅनिझम आहेत त्या ऑर्गॅनिझमचं सुद्धा त्याच्यामध्ये अनालायसिस केलेलं आहे. ओके, हे एम्स आहे किंवा गोल्स आहे त्याच्यामध्ये. ते त्यांनी पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळी प्रोजेक्ट स्टार्ट करायचा होता त्यावेळी त्यांनी ठरवलेले हे काही एम्स आहे त्याच्यामध्ये. ओके, त्यानंतर आता इथे पहा की बुकमध्ये एक असा टेबल आहे, त्या टेबलमध्ये जर तुम्ही बघितलं की कम्पॅरेटिव्ह जिनोम साईज ऑफ द ह्युमन अँड अदर मॉडेल ऑर्गॅनिझम, तर त्याच्यामध्ये फक्त ह्युमनचं जिनोम सिक्वेन्सिंग झालेलं आहे असं नाही तर ते सोडून बाकीचे पण झालेले आहेत. फॉर एक्झाम्पल मऊचं झालेलं आहे, फ्रूट फ्लायज आहेत, प्लांट्स आहेत, राऊंडवर्म आहे, सिनोराबिलिटीस एलिगन्स आहे, ईस्ट आहे, सॅक्रोमायसिस सेरेवसी, बॅक्टेरिया, एस्टरेशिया कोली. ओके, तर ह्यांच्यामध्ये असणारे टोटल नंबर ऑफ दी क्रोमोझोम, त्यानंतर एस्टिमेटेड जीन्स, ओके त्याच्यामध्ये किती जीन्स आयसोलेट केले आणि त्याच्यामध्ये असणारा बेस पेअरचा नंबर किती आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी ह्युमनचं लक्षात ठेवा, ह्युमनमध्ये क्रोमोझोम किती आहे, 46. ओके, त्यानंतर टोटल जीन, ओके इथं कन्फ्यूज व्हायचं नाही, टोटल नंबर ऑफ जीन्स प्रेझेंट इन द ह्युमन असं विचारू शकतात, किती आहे तिथं, 33,000. आणि त्यांचं टोटल बेस पेअर्स किती आहेत, 3 बिलियन. ओके, हे ह्युमनचं फक्त लक्षात ठेवा, बाकीचं काही त्याच्यामध्ये जास्त विचारत नाही. ओके, त्यानंतर मेथडॉलॉजी, त्याच्यामध्ये कुठली मेथडॉलॉजी यूज केलेली आहे. ओके, आता हे यूज करत असताना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. ओके, त्याच्यामध्ये काय केलं पहा, एक आपण ओव्हरव्ह्यू पाहूया, मग त्यानंतर उद्या आपण त्याच्यामध्ये डिटेल काय केलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये बघूया. ओके, नाव फॉर एक्झाम्पल इन द ह्युमन बिईंगमध्ये त्याचा जो DNA असतो, ओके एखादी सेल घेतली, त्या सेलमधून काय केलं त्यांनी, DNA आयसोलेट केला. DNA आयसोलेट केल्यानंतर त्या DNAचे फ्रॅगमेंट केले, फ्रॅगमेंट केले म्हणजे काय, त्याला कट केलं, कट केल्यानंतर त्याचे छोटे छोटे जे फ्रॅगमेंट्स आहेत त्या फ्रॅगमेंट्सचं त्यांनी काय केलं, क्लोन्स तयार केले. क्लोन्स म्हणजे काय, नंबर ऑफ कॉपीज, ॲम्प्लिफिकेशन आपण त्याला म्हणतो, बाय युझिंग द PCR टेक्निक. ते केल्यानंतर त्याचा नंबर वाढला, त्याच्यामध्ये नंबर वाढल्यानंतर त्याचं सिक्वेन्सिंग केलं. सिक्वेन्सिंग म्हणजे काय, त्याच्यामध्ये असणारे सिक्वेन्स म्हणजे जो काही, फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये जी आणि सी, ए आणि टी असे जे सिक्वेन्स आहे ते सिक्वेन्स त्याच्यामध्ये ॲनालायसिस केले आणि ते सिक्वेन्स जे आहे ते दुसऱ्या ऑर्गॅनिझमबरोबर कम्पेअर केले. ओके, फक्त त्याच्यामध्ये असं केलं नाही की फक्त आयसोलेट करून त्याचा सिक्वेन्स काढला असं नाही, तर ते दोन्ही जे आहेत त्याच्यामध्ये कम्पेअर केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये दोन टर्म आहेत, त्या डिटेलमध्ये आपण त्याच्यामध्ये उद्या बघूया. ओके ओके, त्यानंतर सायलेंट फीचर ऑफ द जिनॉमिक्स ॲप्लिकेशन, DNA फिंगरप्रिंटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे याच्यामध्ये, तो आपण उद्या पूर्णपणे संपूया. ओके, हा संपूर्ण आपण हा चॅप्टर पूर्णपणे इथं संपेल उद्या, त्यानंतर मग नीटचे CET काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर ते बघूया. ओके, इथंपर्यंत कोणाला काही डिफिकल्टी आहे? नो सर. नो सर. ओके, थांबूया आपण इथे. थँक्यू सर. ओके, बाय सर.